आर्यन खान प्रकरणातील पंच किरण गोसावी आणि एका भाजपा आमदाराची व्यावसायिक भागीदारी असल्याचा आरोप नवाब मलिकांनी केला होता। त्या आरोपांवर ठाण्यातील भाजपचे आमदार निरंजन डावखरेंनी स्पष्टीकरण दिलंय आणि आपले किरण गोसावी नावाच्या व्यक्तीशी व्यावसायिक भागीदारी आहे, मात्र भागीदारी असलेली व्यक्ती ही किरण गोसावी आणि पंच किरण गोसावी वेगवेगळा असल्याची माहिती निरंजन डावखरेंनी दिली। न्यूज 18 लोकमंच स्टिंग ऑपरेशन की गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी दखल घेतली आहे। गृहराज्यमंत्र्यांनी बायोडिझेल प्रकरणी मोहीम सुरू करणार असल्याचं म्हटलंय। धाड सत्राला सुरुवात होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं। या प्रकरणात जे कोणी असतील त्यांचा मुलाहिजा बाळगला जाणार नाही असं देखील शंभूराज देसाई म्हणाले। न्यूज 18 लोकमंच स्टिंग ऑपरेशन नंतर प्रशासनाला जाग आली आहे। बायोडिझेल घोटाळ्याच्या स्टिंग ऑपरेशन की दखल घेऊन कारवाईचं आश्वासन लातूरचे जिल्हाधिकारी बी पृथ्वीराज यांनी दिलं।